कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये। सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून। मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर। पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय। तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात। ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली। संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944। आता आपण आहोत देवगड ग्रामीण रुग्णालय परिसराच्या आवारात। देवगड ग्रामीण रुग्णालयामध्ये 27 पैकी आता 17 पदे रिक्त आहेत। 10 पदे जी आहेत ती भरलेली आहेत। काही दिवसांपूर्वी ठाकरे गट तसेच भाजप यांच्यामध्ये या ठिकाणी जोरदार राडा झालेला होता। त्या अनुषंगाने अपुऱ्या सोयीसुविधा या रुग्णालयाच्या अनुषंगाने या ठिकाणी जे काय आहे ती रिक्त पदे थोडीफार भरण्यात आली होती। तसेच या ठिकाणी काही ठिकाणी जे आहे ते बाहेर परगावातून जे आहेत ते रुग्ण या ठिकाणी येत असतात। परजिल्ह्यातील तालुक्यात जाण्यापेक्षा इथे येण्याचं जे आहे ते, कारण हे देवगड ग्रामीण रुग्णालय आहे। देवगड तालुक्यातील हे ग्रामीण रुग्णालय आहे। देवगड तालुक्यातील ठिकठिकाणचे गावातील लोक या ठिकाणी रुग्णसेवेसाठी येत असतात आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी जे आहे ते आता जवळपास काही पेशंट पण आहेत। पेशंट मोठ्या संख्येने या ठिकाणी गावागावातून मधून येत असतात। ते ओरोसला किंवा जिल्ह्या ठिकाणी जाण्यापेक्षा तालुका ठिकाणी येण्याचं त्यांचं असतं, कारण खर्चाच्या दृष्टिकोनातून ते बघत असतात। तसेच या ठिकाणी जे आहे ते रुग्णालयाकडे येणारे रस्ते जे आहेत ते थोडे खड्डेमुक्त झाले पाहिजेत। त्या ठिकाणी जागोजागी जे आहेत ते खड्डे पण आहेत, त्यामुळे येणारा जो आहे तो पेशंट त्याला घेऊन येणार, त्यामुळे इथे त्रास होत आहे। रस्त्याने येता जाताना लोकांना जो आहे तो त्रास होत आहे। तसेच मोठ्या संख्येने या ठिकाणी जे आहे ते रुग्ण येत असतात, पण त्यांना अपुऱ्या सोयीसुविधांअभावी जे आहे ते त्यांची ट्रीटमेंट होऊ शकत नाही। त्यामुळे त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल व्हावं लागतं। त्यामुळे येथे जी आहे ती अपुऱ्या सोयीसुविधांअभावी लोकांची जी आहे ती थोडीफार नाराजी व्यक्त होताना दिसून येत आहे। कोकण 7 लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।